नमस्कार, सायलीज रेसिपीमध्ये आज आपण वालाची अगदी सोपी आणि झटपट भाजी कशी बनवायची ते बघणार आहोत। चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया। सगळ्यात आधी कढईमध्ये 3 चमचे तेल घालायचे आहे। तेल थोडंसं गरम झालंय, त्यामध्ये आता राई घालायची आहे। राई तडतडली की त्यामध्ये जिरं घालायचं आहे। त्याचसोबत कढीपत्ता सुद्धा घालायचा आहे। आता यामध्ये आपण बारीक कापलेला कांदा घालायचा आहे। कांदा आपल्याला गोल्डन रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे। कांदा हलका तांबूस व्हायला साधारण 2 ते 3 मिनिटं लागतात। आता यामध्ये आपण टोमॅटो घालायचे आहे। टोमॅटो सुद्धा मऊ होईपर्यंत परतून घ्यायचे आहे। आता यामध्ये आपण मसाले घालणार आहोत। पाव चमचा हळद, 1 चमचा घरगुती लाल मसाला, 1 चमचा धना पावडर। हे सर्व मसाले आपल्याला 2 ते 3 मिनिटं परतून घ्यायचे आहेत। तुम्ही पाहू शकता टोमॅटो सुद्धा चांगले शिजलेले आहेत आणि चमच्याने मॅश सुद्धा होत आहेत। यामध्ये आता बटाट्याच्या फोडी घालायच्या आहेत। आणि बटाटे सुद्धा 1 ते 2 मिनिटं परतून घ्यायचे। आता यामध्ये घालायचे आहेत भिजवलेले वाल आणि वाल सुद्धा 1 ते 2 मिनिटं परतून घ्यायचे आहे। वाल वाफेवर शिजवून घ्यायचे, त्यासाठी आपण त्यावर झाकण ठेवूया आणि साधारण 10 ते 15 मिनिटं वाल शिजायला ठेवूया। वाल शिजतात तोपर्यंत आपण वाटण करून घेऊया। त्यासाठी इथे मी खोबऱ्याचे तुकडे घेतले, 6 ते 7 लसणाच्या पाकळ्या घेतल्यात, 1 इंच आलं बारीक कापून घेतलंय, 2 हिरव्या मिरच्या घेतल्या आणि थोडीशी कोथिंबीर घेतली आहे। हे सर्व साहित्य आपल्याला थोडंसं पाणी घालून बारीक वाटून घ्यायचं आहे। तुम्ही पाहू शकता वाटण आपलं रेडी झालेलं आहे। यावरचं झाकण काढून आपण यामध्ये वाटण घालून घ्यायचंय। तुम्ही पाहू शकता भाजीला इथे थोडं थोडं तेल सुटायला लागलंय, ते थोडंसं मिक्स करून घेऊयात। यामध्ये आपण वाटण घालून वाटण सुद्धा 2 ते 3 मिनिटं भाजीमध्ये परतून घ्यायचंय। वाटण व्यवस्थित परतून झालंय। आता यामध्ये पाणी घालायचंय आणि पुन्हा परतून घ्यायचं। यावर पुन्हा झाकण ठेवून साधारण 10 मिनिटं याला शिजवून घ्यायचंय। यावरचं झाकण काढून घेऊया। तुम्ही पाहू शकता वालाला मस्त उकळी आलेली आहे। यामध्ये आता चवीपुरतं मीठ घालायचंय। भाजी व्यवस्थित शिजली आहे आणि त्याला तेल सुद्धा सुटलं आहे, तर आता आपण एकदा मिक्स करून घेऊया। यावर आता आपण कोथिंबीर घालायची आहे आणि पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे। वालाची भाजी तयार झालेली आहे, तर ती आपण आता गरमागरम सर्व करूया। व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून माझ्या नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात पहिले पोहोचतील। थँक्यू।